हॅलो नमस्कार. आय होप की तुम्ही सगळे मजेत असणार. मी तुमच्यासाठी काही ना काही प्रोडक्ट घेऊन येते किंवा केसांसंबंधित किंवा स्किन संबंधित काही समस्या असतील किंवा काही टिप्स असतील मी त्या तुमच्यासोबत शेअर करत आज पण मी तुमच्यासाठी प्रोडक्ट घेऊन आले. तर ते काय प्रोडक्ट आहेत ते आपण बघूया. आता काय होतं, स्किनचे खूप प्रॉब्लेम बघायला मिळतात आणि त्याच्यातला मोठा प्रॉब्लेम म्हणजे चेहऱ्यावरचे ओपन पोर्स. तर मी तुमच्यासाठी असेच ओपन पोर्सवरच प्रोडक्ट घेऊन आले. तर ते प्रोडक्ट काय आहेत ते आपण बघूया. तर मी तुमच्यासाठी हे 3 प्रोडक्ट घेऊन आले, ते पण ओपन पोर्ससाठी. आणि खरंच हे प्रोडक्ट खूप छान आहेत. तर याचा यूज कसा करायचा मी ते तुम्हाला आता पहिले तर हा आहे फेस वॉश आणि हा फेस वॉश आहे रोज ग्लो फेस वॉश आणि हे ग्लो अँड ब्लश कडून मला आले प्रोडक्ट. हे स्वतः हे प्रोडक्ट बनवतात. तर आहे स्किन ब्राईटनिंग टोनर आहे हे पण ग्लो अँड ब्लशच आहे. देन हे आहे ओपन पोर्स जेल आहे. आता मी इथे फेस वॉश करून घेते पहिले, म्हणजे माझा चेहरा छान क्लीन होईल. त्याच्यानंतर मी जे पण काही अप्लाय करेल त्याचा मला चांगला रिझल्ट येण्यासाठी मी पहिले फेस वॉश केला आहे. आणि फेस वॉशने छान मस्त मॉलिश करायची. त्याच्यानंतर मग आपण आपला चेहरा वॉश केला की त्याला हलक्या हाताने पुसून घ्यायचं आहे. ते पुसल्यानंतर मग आपलं जे टोनर आहे ते टोनर आपण लावायचं आहे. मॉलिश करायचे आहे, म्हणजेच ते टॅप टॅप करून पसरवायचं आहे आपल्या चेहऱ्याला. आणि टोनरला 8 ते 10 मिनटं सुकू द्यायचं. मगच आपण आपलं जे जेल आहे ते लावायचं. आणि जेल आपले जिथे पोर्स असतील पूर्ण चेहऱ्याला हे जेल लावायचं आहे. आणि हे जेल लावल्यावर आपण मस्त मॉलिश करायचे आहे, म्हणजेच आपल्याला याचा जास्त इफेक्ट बघायला मिळेल. आणि काळजी घ्या की हे रुटीन तुम्हाला डे आणि नाईट दोघी वेळेला करायचं आहे, तेव्हाच तुम्हाला याचा रिझल्ट चांगल्या पद्धतीने बघायला मिळेल. आणि 15 दिवसातच याचा रिझल्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. तुम्ही कंटिन्यू यूज केलं तर याचा फरक तुम्हाला फक्त 15 दिवसात दिसणार आहे. किंवा ज्यांचे कमी पोर्स आहेत त्यांना खूप लवकर फरक पडेल 15 दिवसात. आणि ज्यांचे थोडे लार्ज आहेत किंवा साईज मोठी आहे तर त्यांना 1 महिन्यात त्याचा फरक दिसेल. आणि प्रोडक्ट खरंच खूप छान आहे, मी पर्सनली यूज केलं आहे. जर तुम्हाला हे प्रोडक्ट घ्यायचं असेल तर मी माझ्या कमेंट बॉक्समध्ये मेन्शन केले आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि भेटूया पुन्हा. तोपर्यंत बाय बाय.